शालेय मुलांसाठी भाषण व निबंध लेखन तयारी करून घेताना या व्हिडिओमधील माहिती नक्कीच उपयुक्त ठरेल. मुलांनो, आपणास दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हा निबंध दिवाळी सुट्टीमध्ये आपल्याला उपयुक्त ठरणार आहे. माझा आवडता ऋतू हिवाळा वर्णनात्मक निबंध आहे, लिहून घेऊ शकता. दिवाळी अभ्यास यासाठी उपयुक्त आहे. वाचन करा आणि लिहून घ्या. हिवाळ्याची सुरुवात भारतात दसऱ्यानंतर व्हायला लागते. पावसाळा समाप्तीच्या 2 महिन्यानंतर हिवाळा सुरू होतो. या ऋतूत थंडीपासून रक्षणासाठी लोक जाड लोकरीचे स्वेटर वापरतात. उन्हाळ्यात पडणाऱ्या कडक उन्हापेक्षा हिवाळ्यातील थंडी मला जास्त आवडते. या ऋतूत दिवस लहान असतात. 5 वाजेच्या सुमारास लवकर अंधार पडतो. हिवाळ्यात खूप सारे पीक लावले जातात. हिवाळ्याला शरद ऋतू देखील म्हटले जाते. हा ऋतू शेतकऱ्यांसाठी पेरणीचा ऋतू असतो. भारतात लोक या ऋतूंचा खूप आनंद घेतात किंवा मनवतात. मला हिवाळ्यात उष्ण मसालेदार चहा आणि पकोडे खायला आवडते. हिवाळ्यात शाळांना हिवाळी सुट्टे मिळतात. मुले खूप सारे खेळ जसे की क्रिकेट, हॉकी, हॉलीबॉल इत्यादी खेळतात. या ऋतूत सकाळी सकाळी धुक्यामुळे रस्ते झाकले जातात. बऱ्याचदा समोर येणारी वाहने सुद्धा दिसत नाहीत. धुक्यामुळे बरेच दिवस लोकांना सूर्याचे दर्शन होत नाही. हिवाळा माझा आवडता ऋतू आहे, कारण या ऋतूत वातावरण पूर्ण थंड झालेले असते. सूर्याच्या तापत्या उष्णतेपासून मुक्ती मिळते. जेव्हा अधिक थंडी वाढायला लागते तेव्हा शाळेला हिवाळी सुट्टी दिली जाते. या ऋतूत लोक अधिक ऊर्जावान आणि क्रियाशील बनून जातात. न थकता जास्तीत जास्त काम करण्याचा उत्साह निर्माण होतो. या दिवसात रात्र मोठी व दिवस लहान होऊन जातात. भारतात हिवाळ्याचा हिमालय पर्वताशी संबंध आहे. जेव्हा हिमालयात बर्फ पडतो आणि उत्तरेकडून वाहणारे वारे वाहायला लागतात तेव्हा भारतात हिवाळ्याचे आगमन होते. हिवाळ्यात सकाळच्या वेळी धुके तयार होते, यामुळे बरेचदा बाहेरचे काही दिसत नाही. म्हणून विमान, रेल्वे व इतर वाहतूक सेवा थांबवल्या जातात. हिवाळ्यात उत्तरेकडे बर्फ पडतो, सोबतच कडाक्याची थंडी पण वाजते. लोक ठिकठिकाणी आग लावून शेकोटी करतात. कडाक्याच्या या थंडीत गरीब लोक अधिक प्रभावित होतात. योग्य सुविधा नसल्यामुळे बऱ्याचदा त्यांचा मृत्यू होतो. सर्दी, खोकला यासारख्या समस्या या ऋतूत मोठ्या प्रमाणात होत असतात. गरम अन्न, फळ, मिठाई व स्वादिष्ट व्यंजन या ऋतूत खाल्ले जातात. अन्य ऋतूंच्या तुलनेत हिवाळ्यात चहा जास्त प्याला जातो. या ऋतूत भाजीपाला देखील जास्त असतो. दिवाळी, ख्रिसमस व नवीन वर्ष यासारखे उत्सव देखील हिवाळ्यातच येतात. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने माझा आवडता ऋतू हिवाळा आहे. तुम्हाला कोणता ऋतू आवडतो नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ कसा वाटला तो पण सांगा आणि तुम्हाला कोणता निबंध हवा आहे तो पण या ठिकाणी कमेंट करून सांगायचा. चॅनलवर नवीन असाल तर लाल रंगातील सबस्क्राईब बटन दाबा. असाच अभिदिवाळी अभ्यास पाहत राहा. धन्यवाद.